नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। 57 कोटींच्या नळपाणी योजनेच्या कामात घोटाळा, संजू परब गंभीर आरोप। रोरो सेवा प्रवाशांना न परवडणारी, परशुराम उपरकर यांची टीका आणि सत्ताधारी नगरसेवकात उडाला। आता पाहूया सविस्तर बातम्या। इन्सुली इथं तिलारी कालवा प्रकल्पांतर्गत कॅनलसाठी ठेकेदारांना डंप करून ठेवलेल्या पाईपना आज दुपारी आग लागली। सुमारे 12 वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली। पाहूयात। या आगीमुळे धुराचे लोट वाहू लागल्यानं परिसरात काही काळ भीतीचं वातावरण निर्माण झालं। घटनेची माहिती मिळताच स्थानिक नागरिकांनी घटनास्थळी धाव घेतली। आग विझवण्यासाठी अग्निशमन दलाचा बंबई पाचारण करण्यात आला। सुदैवानं या घटनेत कोणती जीवितहानी झाली नाही। ही आग नेमकी कशामुळे लागली याचं कारण अद्याप स्पष्ट झालं नाही। संबंधित यंत्रणेकडून याबाबत अधिक तपास सुरू आहे। कोकणातील बेसुमार वृक्षतोड, वन्य प्राण्यांचा मानवी वस्तीत वावर, वन विभागाचा निष्क्रिय कारभारावर आमदार निलेश राणे यांनी सभागृहात आक्रमक भाष्य केले। पाहूयात। अभिभाषणामध्ये
उल्लेख केलेला आहे की झाडं लावली, अनेक झाडं लावली, करोडची झाडं लावली. आता पुढचा टार्गेट 10 करोड झाडांचा आहे लावण्याचा. अध्यक्ष महोदय, मी ज्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातून कुडाळ मालवण ज्या मतदारसंघातून येतो, सर्वात जास्त ग्रीन कव्हर कुठे असेल तर ते माझ्या मतदारसंघात आहे किंवा माझ्या जिल्ह्यात आहे. सर्वात जास्त ग्रीन कव्हर म्हणतोय मी. सर्वात जास्त ग्रीन कव्हर माझ्याकडे असून सुद्धा सर्वात जास्त लाकूड तोड हे माझ्याच जिल्ह्यात होते, बाजूच्या रत्नागिरी जिल्ह्यात होते. जर आपण झाडं लावायचं बोलतोय तर वन विभागाने याच्यावरती उत्तर दिलं पाहिजे. ह्या निमित्ताने नाही, त्यांच्या इतर कुठल्या तरी आयुध्यामध्ये. वन विभाग नेमकं आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात असेल किंवा बाजूच्या जिल्ह्यात कोकणामध्ये असेल किंवा उर्वरित महाराष्ट्रामध्ये असेल, नेमकं करतंय का हे आमच्या समोर आता साहेब प्रश्न पडलेला आहे. अध्यक्ष महोदय, तुम्ही झाडं लावायला सांगताय, तिथे झाडं तोडतायत, त्याच्यावरती कोणाचं नियंत्रण नाही, त्याच्यावरती कोण लक्ष देत नाही. अहो, त्या झाडं तोडल्यामुळे, ते जंगल रिकामी झाल्यामुळे ते जनावर आता खाली यायला लागलेत लोकवस्तींमध्ये. आता माणसांमध्ये आणि जनावरांमध्ये संघर्ष व्हायला लागलाय, जीव जायला लागलेत, शेतकऱ्यांनी शेती सोडली आहे. तुम्ही आताही कोकणाच्या कुठल्याही शेतकऱ्याला जाऊन विचारा, काय रे बाबा शेती करशील का? नको बाबा, आम्हाला ते नको, पहिल्या जनावरांना सांभाळा. आम्ही डीएफओला विचारतो, अध्यक्ष महोदय, अहो डीएफओ साहेब, तुम्ही काय करणार आहात? ते जंगल तोडल्यामुळे ते सगळे जनावर खाली येत आहेत, काय उपाययोजना आहे तुमच्याकडे? अध्यक्ष महोदय, एकतर ते जे काही डीएफओ भरले गेलेत ते सगळे अमराठी आहेत. आमच्याकडे अध्यक्ष महोदय मालवणी बोलली जाते तळ कोकणामध्ये. आमचा मालवणी माणूस, ग्रामीण भागामध्ये राहणारा माणूस फोन करून त्या डीएफओला काय बोलणार आहे? साहेब, रेड्डी अय्यर आहेत तिकडे डीएफओ म्हणून. 3 वर्षापासून रेड्डी होते, आता कोणतरी अय्यर आले. माझा कुठल्याही भाषेवरती काही आक्षेप नाहीये किंवा कोण कुठल्या राज्यामधून आला त्याच्याबद्दल आक्षेप नाहीये. पण साहेब, आमचा इकडचा मालवणी माणूस जर त्याला तक्रार करायची असेल, गवरेडा घुसला आमच्या शेतात, ह्याच्याबद्दल जर तक्रार करायची असेल, ती भाषा कळणार आहे का त्या तिकडे डीएफओला? अहो, तक्रारी देऊन सुद्धा त्याच्यावरती काय उपाययोजना होत नाही. अध्यक्ष महोदय, किती तक्रारी करायच्या? वन खात्याचा, खरोखरच वन खात्याचा टांगा पलटी झालाय असं मला आता जाणवायला लागलेलं आहे. कोणाचं कोणावर नियंत्रण राहिलेलं नाही. अहो, साधे बांबू लागवड, मी मागच्या कुठल्या तरी अधिवेशनामध्ये पण बोललो, त्याचे कोंब खाल्ले जाते, काही होत नाही साहेब. अध्यक्ष महोदय, काही होत नाही. या वन विभागाकडे इन्फ्रास्ट्रक्चर नाही. आम्ही डीपीडीसीचे सदस्य आहोत अध्यक्ष महोदय. त्या डीपीडीसी मध्ये बसल्यानंतर फॉरेस्ट इन्फ्रास्ट्रक्चर ह्याची एक तरतूद आहे. आपण जंगलामध्ये कसलं फॉरेस्ट इन्फ्रास्ट्रक्चर उभं करतोय, कोणासाठी उभा करतोय ते ह्याचं कधीतरी आम्हाला कळव. लाखो रुपये फॉरेस्ट इन्फ्रास्ट्रक्चरच्या नावाखाली चाललेत आणि आपण इथे झाडं लावं सांगतोय. अहो, झाडं वाचवणार कधी आपण? जंगल रिकामी होत चाललेत, कोणतरी लाकूड तोडून घेऊन चाललेलं आहे. आपलं काही नियंत्रण नाही अध्यक्ष महोदय. ह्याच्यावरती सरकारने लक्ष द्यावं. महामहिम राज्यपालांच्या मनोगतामध्ये ह्याचा उल्लेख झालेला आहे, म्हणून मला हा विषय इकडे बोलावा लागला. ट्री कव्हरचा आताच साहेब महामहिम राज्यपालांच्या अभिभाषणामध्ये असाही उल्लेख आहे की जवळपास 15,575 करोड हे फायनान्शियल असिस्टन्स हे क्रॉप डॅमेजला देणार आहे. माझ्याबरोबर अनेक इकडे कोकणाचे पण आमदार बसलेले आहेत साहेब. अजून पंचनामे सुद्धा साधे झालेले नाहीत. ते पंचनामे करण्यासाठी अध्यक्ष महोदय, किमान इकडे कोण जे काय मंत्री महोदय असतील त्यांनी पंचनामे सुरुवात करायला तरी आता निर्देश खाली द्यावे, कलेक्टरांकडे द्यावे आणि इतर. हो साहेब, साहेब बोलू की नको बोलू? साहेब, आपण कोकणातले आहात, ते पंचनामे सुरू व्हावे त्याच्यासाठी आपण कलेक्टर आणि खालच्या लोकांना मुख्यमंत्र्यांच्या सांगण्यावरून किमान खाली आपण सांगावेत एवढी विनंती करतो आपल्याला. कारण का आता हवालदिल झालेले आहेत सगळे शेतकरी. म्हणून मी आपल्याला अध्यक्ष महोदय या निमित्ताने ही विनंती केलेली आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वाढत्या अंमली पदार्थांच्या वापराबाबत आमदार निलेश राणेंनी सभागृहात आक्रमक भाष्य केलंय, पाहूयात. आणि शेवटचा मुद्दा म्हणजे ड्रग्सचा. अध्यक्ष महोदय, मी ज्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातून येतो, आम्ही गोवा राज्याच्या बॉर्डरवर आहोत. डुप्लिकेट दारू जी बनते ती गोवा राज्यात बनत नाही साहेब, ती सिंधुदुर्ग जिल्ह्यात बनते.
जे ड्रग्ज येतात आमच्याकडे, जे 2-3 मार्ग आहेत जिल्ह्यामध्ये घुसायचे, त्या तिथूनच घुसतात साहेब महाराष्ट्रामध्ये. आपल्याकडे ड्रग्सच्या बाबतीत आपण सांगतो हा देशामध्ये प्रॉब्लेम आहे. मागच्या कुठल्या तरी एका मी ह्याच्यामध्ये ऐकलं होतं की हा देशामधला प्रॉब्लेम आहे आणि म्हणून आपण त्याच्यावरती उपाययोजना शोधतोय. म्हणजे हे ही सगळी जी काही तरुण पिढी आपली सगळी वाया गेल्या. हो, सिंधुदुर्गामध्ये किती केसेस ड्रग्ज ओव्हरडोसमध्ये, तरुण 21-22 वर्षाची पोरं मेली ड्रग्ज ओव्हरडोसमध्ये. आता गोवा राज्यामध्ये कुठली पार्टी बंद होते, ती कुठेतरी आतमध्ये घुसवले जातात ड्रग्ज आणि तिथून मग परत पार्टी असताना तिथे परत पाठवले जातात. आम्ही जेव्हा तिकडच्या एसपी ना सांगतो की साहेब आपण काय करताय, नुसते रेड कसले मारताय? अहो रेड तुम्ही अमुकावर माराल, पण त्याच्या मागचा ट्रेल शोधला पाहिजे तुम्ही. ते ड्रग्ज आलं कुठून, त्याचं पेमेंट केलं कोणी? नुसतं एकाच्या घरात ड्रग्ज सापडले. आता साहेब त्यांनी पद्धत बदलली. आता ते काळे निग्रो वगैरे आता येत नाही ड्रग्ज घेऊन कुठल्या राज्यामध्ये. आता त्यांनी लहान लहान मुलं जे स्कूल बॅगमध्ये, जे लहान लहान पोरं जे फिरतात ना, त्यांच्या मार्फत आता ड्रग्ज विक्री सुरू केलेली आहे. लहान मुलं आता याच्यामध्ये आलेली आहेत, या नेटमध्ये. आपण साहेब एका मुलाला पकडलं, त्याच्यामध्ये आपण ड्रग्ज शोधले आणि त्याच्यामध्ये ड्रग्ज सापडले, तर आपण त्या मुलावर केस करणार आहोत. करता त्याच्यानंतर काय? ते ड्रग्ज येतात कुठून? अहो सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जर तुम्ही बघा, अहो हैदोस घातलंय ड्रग्जनी. आता आमची सगळी पिढी आता गोवा बाजूला असल्यामुळे संध्याकाळी काय करणार? चला गोव्याला, संपला विषय. मग आपण काहीतरी हे थांबवण्यासाठी आपण काहीतरी सरकार म्हणून हे करणार आहोत की नाही? अध्यक्ष महोदय, आपल्या या निमित्ताने महामहिम राज्यपालांच्या या सगळ्या अभिभाषणामध्ये समर्थन करण्यासाठी जरी उठलो असलो तरी हे सगळे विषय गंभीर आहेत, सगळे विषय महत्त्वाचे आहेत आणि सगळे विषय हे तातडीने ह्याच्यावरती लक्ष देणं गरजेचं आहे. वाभळे वैभवडी नगरपंचायतच्या विकास कामासाठी खासदार, आपले माननीय खासदार नारायणजी राणे साहेब, तसेच आपले जिल्ह्याचे पालकमंत्री नितेशजी राणे साहेब यांच्या माध्यमातून 3,25,00,000चा भरघोस निधी वैभवडी नगरपंचायतला प्राप्त झालेला आहे. ती कामे खालीलप्रमाणे सांगते मी तुम्हाला. वाभळे वैभवडी नगरपंचायत हद्दीतील सोलर हायमास्ट पथदिवे उभारणे, पाणी पुरवठा विहिरीत ग्रीड अधिक आधारित सोलर यंत्रणा उभारणे 1 कोटी. वॉर्ड क्रमांक 17 मध्ये सतीश रावराणी घर ते भैरू गुरखे घर पर्यंत रस्ता तयार करणे 50 लाख. वॉर्ड क्रमांक 17 मध्ये लांजवळ वाडी इथे विहीर बांधून पिण्याच्या पाण्याची सोय करणे 25 लाख. प्रभाग क्रमांक 1 मध्ये कलादानाची सुधारणा करणे व पिण्याच्या पाण्याची सोय करणे 10 लाख. प्रभाग क्रमांक 16 मध्ये आमकारवाडी पर्यंत जाणारा रस्ता 30 लाख. प्रभाग क्रमांक 11 मध्ये नगरपंचायत ते मच्छी मार्केट पर्यंत बंदिस्त गटार बांधणे 25 लाख. प्रभाग क्रमांक 1 मध्ये कळगुटके घर ते बोबाटे घरापर्यंत रस्ता तयार करणे 30 लाख. प्रभाग क्रमांक 15 मध्ये आदिष्टी देवी फोंडाघाट रस्त्यालगत सुशोभीकरण करणे 20 लाख. प्रभाग क्रमांक 11 मध्ये मच्छी मार्केट ते महाकाली कॉम्प्लेक्स पर्यंत बंदिस्त गटर बांधणे 25 लाख. वाभे वैभवडी नगरपंचायत हद्दीतील रस्त्यावर थर्मल पॉइंट करणे 10 लाख. असा एकूण 3,25,00,000चा भरघोस निधी माननीय पालकमंत्री नितेशजी राणे साहेब यांच्या माध्यमातून आम्हाला प्राप्त झालेला आहे. तसेच आपल्या वैभवडी तालुक्याचा पूर्ण कायापलट हा आपले माननीय खासदार नारायणजी राणे साहेब तसेच आपले पालकमंत्री नितेशजी राणे साहेब यांच्या माध्यमातून हा होतच राहणार आहे. त्यासाठी मी साहेबांचे खूप खूप आभार मानते. धन्यवाद. जय शिवराय. माझं नाव भूषण रामदास पोकळे, गाव पडेल. मी आज विद्यमान ग्रामपंचायत पडेलचा विद्यमान सरपंच म्हणून काम करतो आहे. माननीय खासदार नारायणजीराव राणे साहेब व विद्यमान पालकमंत्री, या सिंधुदुर्गाचे लाडके पालकमंत्री माननीय श्री नितेशजी राणे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि त्यांच्या कामावर प्रेरित होऊन आज गेले कित्येक वर्ष ह्या पडेल
पंचक्रोशीमध्ये मी कंटिन्युअस काम करत आहे. पडेल गावाच्या विकासासाठी कायम अहोरात्र काम करण्याचा आमचा मानस आहे आणि आम्ही आज ते काम करत आहोत. त्याचप्रमाणे गेले कित्येक वर्ष राणेसाहेबांबरोबर प्रामाणिकपणे त्यांचा एक सच्चा कार्यकर्ता म्हणून मी काम करत आलो. जे काम साहेबांनी आजपर्यंत माझ्याकडे दिलं ते काम मी प्रामाणिकपणे केलेलं आहे. त्याचप्रमाणे ह्या गावाचा आणि ह्या पंचक्रोशीच्या विकासासंदर्भात असेल किंवा त्या गोष्टीत काम करायचं असेल तिथे आम्ही जातीनिशी अगदी जेवढं झटून आपल्याला काम करता येईल ह्याचा आम्ही नक्की प्रयत्न केलेला आहे. सांगायचं असेल तर जेव्हा 2005मध्ये पहिलं जेव्हा इलेक्शनला आम्ही जेव्हा तयारी सुरुवात केली त्यापासून आज गेले 2025पर्यंत गेली 20 वर्ष लोकांच्या सेवेसाठी आम्ही प्रयत्न करत होतो. ह्या माध्यमातून आम्ही पडेल ग्रामपंचायतीचं सुद्धा एक वेगळं रूप पंचक्रोशीला किंवा दशक्रोशीला दाखवण्याचा प्रयत्न केला. ज्या अनुषंगाने पडेल गावामधली जी आज विकास कामांची गंगा जी वाहत आहे किंवा विकास कामं जी आम्ही आणलेली आहेत ती माननीय श्री पालकमंत्री श्री नितेशजी राणेसाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली एक पडेल गावचा चेहरा मोहरा बदलण्याचं आम्ही काम केलेलं आहे. पडेल गाव पूर्वीचं पडेल गाव आणि आत्ताचं पडेल गाव यामध्ये भरपूर फरक हा लोकांच्या माध्यमातून लोकांच्या गरजेप्रमाणे आम्ही बदलण्याचा प्रयत्न केला. ज्याप्रमाणे तुम्हाला मी एक छोटीशी उदाहरण आम्ही देऊ शकू की गावामधले जे रस्ते असतात रस्त्यांचे सुद्धा वेगवेगळे प्रकार म्हणजे आज आमच्याकडे मुख्यमंत्री सडकपासून अगदी 25-15 असेल, नंतर समाज कल्याणमधनं असतील 25-15, नंतर त्याचप्रमाणे डोंगरी विभागातनं असेल, आमदार फंड असेल, खासदार फंड, असे जवळजवळ 22 रस्ते गेल्या 3 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये आम्ही या पडेल गावामध्ये पूर्ण करत आलेलो आहोत. त्याचप्रमाणे काही अजून सुद्धा काही रस्त्यांचे जर असेल तर ते सुद्धा रस्ते आम्ही येत्या 2 वर्षामध्ये आम्ही पूर्ण करत आहोत. जर एक ठरवलं असेल की रस्ता हा विकास असेल तर माझ्या दृष्टिकोनात रस्ता हा विकास नाही, रस्ता हा दळणवळणाचं साधन आहे. आणि जर आपल्याला रस्त्यावरनंच नुसतं विकासापर्यंत जायचं असेल तर आम्ही 100% म्हणतो की आमच्या गावांमध्ये येत्या 1 ते 2 वर्षामध्ये रस्त्यावरून कोणताही विषय राहणार नाही, कारण आम्ही वाडीमध्ये रस्ता करण्याचं आमचं ध्येय आहे. याचप्रमाणे गावाच्या अनेक विकासामध्ये आम्ही भाग घेतला. त्याच सर्वांगीण विकास, गाव म्हणजे एकच नुसतं रस्ता हा विकास नाही किंवा गटार ही विकास नाही आहे, तर सर्वांगीण विकास व्हायला पाहिजे. या अनुषंगाने आम्ही आमच्या गावामध्ये TB मुक्त अभियान राबवले, त्याचप्रमाणे कॅन्सर मुक्त अभियान राबवले गेले. वेगवेगळे आरोग्य तपासण्या करून गावामध्ये आपण गावाच्या आरोग्य विभागाकडनं जास्तीत जास्त कसं काम करता येईल यासाठी सुद्धा आरोग्याचे कॅम्प म्हणजे जर तिथे जास्तीत जास्त लोकांचा अगदी कॅन्सरचे कॅम्प लावले, TBचे कॅम्प लावले, त्याचप्रमाणे आपण हस्ती म्हणजे मणक्याचे रोग यावर सुद्धा असलेल्या डॉक्टरांचे कॅम्प लावले. वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून व प्राथमिक आरोग्य केंद्र पडेल यांच्या माध्यमातून आपण पडेल गावामध्ये वेगवेगळ्या गोष्टींना जास्तीत जास्त दर्जा कसा चांगला करता येईल, लोकांपर्यंत कसं पोहोचता येईल यासाठी आम्ही प्रचंड प्रयत्न केलेले आहेत. याचाच अनुषंगाने आपल्याला महाराष्ट्रामध्ये पूर्ण महाराष्ट्र स्तरावर पडेल प्राथमिक केंद्र आरोग्य केंद्राला 1 नंबरचं बक्षीस मिळालेलं आहे. याच सर्व गोष्टींचा आम्ही आधार घेत गावामध्ये वेगवेगळ्या प्रकारामध्ये आज नवीन होऊ घातलेली नवीन जी गार्डन आहे, नवीन जिम, ओपन जिम तर गावामध्ये आहेच, पण आम्ही आता क्लोज जिमच्या सुद्धा कार्यक्रम आमचं योजना चालू आहे. त्याचप्रमाणे येणाऱ्या पर्यटनावर आमचा सर्वांचा जास्तीत जास्त भर असेल आणि येणाऱ्या पर्यटनावर जास्तीत जास्त कसं काम करता येईल ह्या दृष्टिकोनातून ग्रामपंचायत पडेल आपल्या माध्यमातून काम करत आहे. त्याचबरोबर आपल्याला आम्ही सांगू इच्छितो की पडेल गावामध्ये जेव्हा नवजात मुलींचं स्वागत म्हणून आपण दरवर्षी कन्यारत्न पुरस्कार हा आपण जाहीर करत असतो आणि प्रत्येक जन्मलेल्या मुलीच्या खात्यामध्ये आपण 5,000चा निधी आपण प्रत्येकाच्या खात्यात तो वर्ग करत असतो. याच पद्धतीने गावामध्ये वेगवेगळ्या योजना अजून कशा लोकांपर्यंत पोहोचता येतील. लाडकी बहीण योजना आपण स्वतः या गावामध्ये लाडकी बहीण योजना आपण माणसं ठेवून ती पोच करण्याचा प्रयत्न केला. वेगवेगळ्या अजून योजना होत्या ज्या लोकांना अगदी आधार कार्ड काढण्यापासून बारीक योजनांपर्यंत कसं लोकांपर्यंत पोहोचता येईल, लोकांचं जनजीवन कसं सुलभ करता येईल याप्रमाणे पडेल ग्रामपंचायतच्या माध्यमातून आम्ही काम करत आलेलो आहोत. ह्या व्यतिरिक्त सर्व गोष्टींवर जर आज कोणी आम्हाला मदत करत असेल तर आमचे लाडके पालकमंत्री नितेशजी राणे साहेबांच्या माध्यमाखाली आम्ही प्रचंड आम्हाला कामांच्यासाठी पाठपुरावा की बाबा ही कामं कशी करायची, कोणत्या योजनेत बसवायची यासाठी पालकमंत्री साहेब कायम आम्हाला मार्गदर्शन करत असतात.
आणि ह्या मार्गदर्शनामुळे आज आमच्या पडेल गावामध्ये असलेल्या कामांचा जो विकासाचा स्तर किंवा असलेल्या कामांचा स्तर हा खूप बदलत गेलेला आहे. कामांमध्ये सुद्धा देताना कशी क्वालिटी आपल्याला मेंटेन करता येईल, कसं आपल्याला काम चांगलं उच्च दर्जाचं करता येईल, यासाठी सुद्धा मी असेल, माझे उपसरपंच असतील, माझे ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य असतील आणि ग्रामस्थ यांचं खूप मोठं मोलाचं सहकार्य आहे आणि त्यांचं सुद्धा खूप मोठं योगदान आहे. जर कामं नुसतं एकट्या सरपंचाने होऊन चालत नसतात, त्याला गावाची पूर्ण साथ लागते आणि आज माझ्या गावाची साथ माझ्याबरोबर पूर्णपणे आहे. आम्ही प्रत्येकाला विचारतो की तुमचं काय काम आहे सांगा. एखादा जरी आमचं विरोधक म्हणून कोणतरी असले, कारण सत्ता जिथे असते तिथे विरोधक हे असतात, पण विरोधकाला आम्ही विरोधक म्हणत नाही, आमचे मित्र समजतो आणि अशा विरोधकांचे आम्ही मित्र आहोत. त्यामुळे आमची जी कामं असतात ती विरोधक कधीच आम्हाला त्रास देत नाही आणि त्यांच्या माध्यमातून जेवढी आम्हाला कामं करता येतात, विरोधकांची असली तर तुमची कामं काय ती आम्हाला सांगा, या माध्यमातून आम्ही त्यांच्यापर्यंत सुद्धा पोहोचत गेलो आणि त्याचं फळ असं किंवा त्याचं एक मैत्रीपूर्ण संबंध झाल्यामुळे आमची जी पडेल जिल्हा परिषद आहे, पडेल पंचायत समिती आहे, ही आमची बिनविरोध दिली गेली. त्याचं कारण काय होतं तर समोरच्यांना समजलं की बाबा ही माणसं काम करणार आहेत आणि काम करणाऱ्या माणसांच्या पाठी उभं राहावं, यासाठी बिनविरोध आमची पंचायत समिती आणि जिल्हा परिषद ह्या माध्यमातून आमची झालेली आहे. मग ह्या सर्व गोष्टी आपण करत असताना नागरिकांपर्यंत कसं पोहोचायचं, लोकांपर्यंत कसं जायचं, हा एक आमचा एक ध्येय धोरणं ठरलेली आहेत आणि जास्तीत जास्त सर्वांगीण विकास ह्या गोष्टीवरच आमचा पूर्णपणे विश्वास आहे. आणि ह्या सर्वाला जर कोणाचा आम्हाला साथ असेल तर माननीय श्री पालकमंत्री नितेशजी राणे साहेब. त्याचप्रमाणे मी अजून एक उल्लेख करायला इच्छुक आहे. त्यामध्ये माझे मित्र महेशजी नारकर, म्हणजे त्यांना बंड्या नारकर म्हणतात, त्यांचं खूप मोठं मोलाचं योगदान आहे, मार्गदर्शन आहे. कारण ते प्रत्येक गोष्टीला आमच्या पाठीशी उभे असतात. जेव्हा कधी आम्ही हाक मारतो, रात्री 12 वाजता सुद्धा जर हाक मारली तरी नारकर साहेब कायम तत्पर असतात, तेवढीच मदत करायला तत्पर असतात. अगदी कोणताही विषय जो धरून राहायचा असेल, एखाद्या अधिकाऱ्यांपर्यंत विषय न्यायचा असेल, इव्हन आपल्याला छोटासा विषय सांगतो की इथे जे आंबा बागायतदारांचा आता सध्या जो विषय चालू आहे त्यामध्ये नुकसान भरपाईसाठी सुद्धा चालू आहे किंवा गेले 3 वर्ष आम्हाला कृषी बँकेकडनं जे बँक्स याच्यातनं आम्हाला जे नुकसान भरपाई मिळते किंवा इन्शुरन्स मिळतात ते सुद्धा आंबा बागायतदारांना, शेतकऱ्यांना मिळत नाही. त्याची काही कारणं आहेत. वेदर मशीनचं कारण असेल किंवा वेदर मशीनची शिफ्टिंग करायची असेल, यासाठी सुद्धा ग्रामपंचायत पडेलच्या माध्यमातून आम्ही पूर्ण प्रयत्न करत आहोत आणि ही जी शिफ्टिंग आहे ती आपण लवकरात लवकर करणार आहोत. ह्या सर्व गोष्टींसाठी नारकर साहेब असतील, पालकमंत्री साहेब असतील, आमचे लाडके खासदार साहेब असतील, या सर्वांच्या प्रयत्न चालू आहेत आणि ह्या सर्वाचं प्रयत्नातनं आपल्याला 100% मी आज तुम्हाला सांगतो की लवकरात लवकर ह्या सर्वांवर तोडगा निघणार आहे. या प्रत्येक गोष्टीचा आज एक वेगळ्या प्रकारे इम्पॅक्ट आपल्या गावावर पडत असतो आणि आपल्या गावाचा जेव्हा आपण स्तर वाढवतो त्या ऑटोमॅटिक किंवा एक त्याचा परिणाम पंचक्रोशीवर, दशक्रोशीवर होतो. आणि आज मी तुम्हाला एक अभिमानाने सांगतो, पडेल गावाचा इम्पॅक्ट हा पंचक्रोशीवर नसून दशक्रोशीवर आहे आणि आजूबाजूच्या सर्व गावांना असं वाटतं की आज पडेल गावाप्रमाणे आमचं सुद्धा गाव सुधारावं, विकसित व्हावं, वेगवेगळ्या योजना गावामध्ये याव्या आणि वेगवेगळ्या योजनांमध्ये एक स्पर्धा लागते. म्हणजे आज मी काम करतोय सरपंच म्हणून, ते येत्या काही वर्षात त्यांना सुद्धा वाटायला लागलं की आम्ही सुद्धा आपलं गाव पुढे नेऊया, आपल्या गावामध्ये स्पर्धा निर्माण करूया आणि आपण सुद्धा सरपंचांप्रमाणे काम करूया. ही स्पर्धा गरजेची आहे. प्रत्येक तालुक्यामध्ये, प्रत्येक गावांमध्ये हे सरपंचांनी अशी स्पर्धा होणे गरजेचे आहे. त्यातून त्या गावाचा स्तर आणि विकासाचा स्तर नक्कीच बदलेल आणि मला नक्की वाटते की येणाऱ्या भविष्य काळामध्ये हा जो पूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यातील देवगड विभाग आहे किंवा देवगड तालुका आहे, हा एक पर्यटनासाठी खूप उच्च स्तरावर जाईल आणि जे होऊ घातलेले नवीन प्रोजेक्ट्स आहेत, साहेबांनी आता नवीन M2M फेरी ही सुरुवात केलेली आहे. M2M फेरीचा खूप मोठा फायदा आमच्या पंचक्रोशीला होणार आहे. पडेल कॅन्टीन ही सगळ्यात मोठी बाजारपेठ आहे तालुक्यातली आणि ह्या बाजारपेठेला सुद्धा त्याचा खूप फायदा होणार आहे. पर्यटक येणार आहेत, व्यापारी येणार आहेत, त्या निमित्ताने दळणवळणाची प्रकार वाढणार आहेत कारण त्याच्यातनं गाड्या, ट्रक असं सुद्धा वाहतूक होणार आहे. ह्याचा फायदा प्रचंड ह्या पंचक्रोशीच्या जवळजवळ 100 गावांना याचा फायदा होईल. त्या अनुषंगाने तालुक्याला होईल आणि त्या अनुषंगाने पूर्ण जिल्ह्याला फायदा होईल. मी सर्वप्रथम माननीय श्री नितेश राणे साहेब यांचे खूप मनपूर्वक आभार मानतो की त्यांनी हे खूप सुंदर असं काम आपल्या
जिल्ह्यात आणलं आणि त्याचा मान आमच्या देवगड तालुक्याला मिळाला आणि त्यात करून सुद्धा विजयदुर्गला मिळाला. म्हणजे एक आमच्या असं एक खेडेगाव होतं की ज्याच्याकडे कोण बघत नव्हतं. अशा या खेडेगावांकडे पालकमंत्री साहेबांनी लक्ष देऊन पर्यटनाच्या दृष्टिकोनातून कसा विकास करता येईल हे जगासमोर आणण्याचं काम केलेलं आहे. त्यामुळे साहेबांचे मी मनपूर्वक आभारच मानतो. वेगवेगळ्या योजनेतनं साहेबांनी जी कामगिरी पूर्ण जिल्हाभर तालुकाभर आपल्या मतदारसंघात करत आहेत ह्याचं एक छोटंसं उदाहरण सांगतो. पडेलगाव आणि असेल किंवा आमचं एक बापर्डा गाव आहे, आज किंजवडे गाव आहे, हे आम्ही स्पर्धेतली गावं आहोत आणि या स्पर्धेतल्या गावांवर साहेबांचं एकदम बारीक लक्ष आहे. कोण कसं काम करतोय काय करतंय. आणि आज आम्हाला अभिमानाने सांगावं असं वाटतं की आम्ही आज काम करत असताना तालुक्याला आम्ही स्मार्ट ग्रामचा पुरस्कार घेतलाच आहे, पण त्याचबरोबर आम्ही खेडेकर पुरस्कारने सुद्धा जिल्ह्याचा सुद्धा पुरस्कार आम्हाला मिळाला पडेल ग्रामपंचायतीला. आम्ही अभिमानाने सांगतो की आज आम्हाला पुरस्कार आम्ही विजेते आहोत आणि हेच पुरस्कार घेण्यासाठी आज आजूबाजूचे सुद्धा ग्रामपंचायत प्रयत्न करत आहे. आत्ता त्याचबरोबर आपल्याला एक थोडंसं सांगू इच्छितो की गेले कित्येक वर्ष म्हणजे लहानपणापासून आम्ही बघत आलो की आमचा रस्ता हा टप्प्याटप्प्याने व्हायचा. जेव्हा पडेलमध्ये रस्ता व्हायचा तेव्हा बापर्डा टिठ्यावरचा रस्ता खराब असायचा. फणसगावचा रस्ता चांगला असला तर फणसगावचा पुढचा रस्ता खराब असायचा. जे पाहुणे यायचे पर्यटक यायचे ते म्हणायचे कधी रस्ता चांगला होणार, कधी कासार्डा ते विजयदुर्ग हा रस्ता होणार. पण तो योग आला आणि तो योग माननीय श्री पालकमंत्री नितेशजी राणेसाहेब यांच्या माध्यमातून योग आला आणि आज कासार्डा ते विजयदुर्ग हा मोठा हायवे जो पर्यटनाला आणि व्यापाराला मोठी चालना देईल की जेणेकरून आम्ही किती कमी मिनिटात आम्ही कासाड्यापर्यंत जो हायवे आहे त्याला आम्ही जाऊ शकू. त्याचप्रमाणे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचं ड्रीम प्रोजेक्ट जो आहे त्या ड्रीम प्रोजेक्ट रेवस टू रेड्डी आणि त्याचप्रमाणे ग्रीनफील्ड हे सुद्धा 2 रस्ते प्रस्तावित आहेत. यामुळे आमचं जे कनेक्शन आहे मुंबईपर्यंतचं ते एकदम कमी तासाचं अंतर राहणार आहे. त्याबद्दल मी मुख्यमंत्री साहेबांचे सुद्धा खूप आभार मानतो. याचप्रमाणे आज जो रस्ता नवीन जो होऊ घातलेला आहे कासार्डा ते विजयदुर्ग यासाठी काही गोष्टी महत्त्वाच्या आहेत की त्याच्यामुळे विकासाची दारं खूप उघडणार आहेत मोठी. कारण ह्या रस्त्यामुळे रस्ता रुंदीकरण झाल्यामुळे आज वाहनांचं ॲक्सिडेंटचं प्रमाण कमी होणार आहे. आज सिंधुदुर्गातला जो आंबा आहे किंवा देवगडचा जो आंबा जो पूर्ण जगात प्रसिद्ध आहे तो आंबा वाशी मार्केटला जायला कमी तास लागणार आणि त्याचा फायदा असा होणार आहे की आंब्याची क्वालिटी आणि त्याची टिकण्याचं प्रमाण हे खूप छान राहणार. कारण पूर्वीचा जो आंब्याला जास्ती तास लागत होते जो 8-8, 10-10 तास लागत होते तेच आम्ही आता 5 ते 6 तासात जर आम्ही वाशीपर्यंत पोहोचू शकलो तर त्याचा परिणाम आमच्या उत्पादनावर आणि व्यापाऱ्यांवर होणार आणि व्यापाऱ्यांचा सुद्धा त्याच्यातनं आर्थिक फायदा होणार आहे. ह्या सर्व गोष्टींचा जर विचार करत असलो तर एक माणसाच्या विकासाच्या बुद्धिमत्तेवर पूर्ण तालुक्याचं असेल मतदारसंघाचं असेल आणि त्या जिल्ह्याचं असेल स्वरूप बदलू शकतं. जर एक छोटीशी आठवण आपल्याला करून देतो, काही वर्षांपूर्वी या महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री म्हणून माननीय श्री नारायणजीराव राणेसाहेब झाले आणि त्यांनी सिंधुदुर्गाचं पूर्ण कायापालट केली. कोकणचे भाग्यविधाते आम्ही त्यांना म्हणतो. त्याचप्रमाणे आमचे आत्ताचे जे पालकमंत्री साहेब आहेत त्यांना सुद्धा आम्ही पूर्ण सिंधुदुर्गाचे भाग्यविधाता म्हणतो. कारण आज त्यांनी आपल्या साहेबांप्रमाणेच काम चालू केलेलं आहे आणि त्यांनी आपल्या मतदारसंघावर जो कॉन्सन्ट्रेशन करून काम करायचा प्रयत्न केला आहे तो खूप उल्लेखनीय आहे. साहेबांचं काम तर महाराष्ट्रात खूप सुंदर आहे. साहेबांबद्दल आम्ही काही जास्ती सांगू शकत नाही, पण साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आम्हाला काम करायचं जे सुख मिळतं आहे ह्यातच आम्ही खूप आमचं मोठेपण मानतो की आमचं भाग्य आहे की आम्ही त्यांच्यासोबत किंवा त्यांच्या सहकार्याने आम्हाला काम करायला मिळतं आहे. आणि त्यांच्यामुळे आमच्यासारख्या एक छोट्याशा गावातील माणसाचं किंवा कार्यकर्त्याचं नाव पूर्ण महाराष्ट्रभर होणे किंवा ह्या पूर्ण सिंधुदुर्गभर होणे यासाठी आम्हाला खूप आनंद वाटतो. मी साहेबांचे एकदा परत मनपूर्वक आभार मानत आहे. याचप्रमाणे ह्या पंचक्रोशीला जर सर्व ठिकाणी जर मदतीचा जर आधार जर कोणाचा असेल तो साहेबांचाच आहे. जर आत्ताच्या जर तुम्ही थोडंसं वातावरण बघितलं असाल पूर्ण सिंधुदुर्गातलं देवगड तालुक्याचं तर आपल्याला बिनविरोधचं प्रमाण सगळ्यात जास्ती दिसलं असेल. साहेब, बिनविरोध होणे हे सोपी गोष्ट नाही आहे. विरोधक आहेतच, पण विरोधकांची जेव्हा कामं एखाद्या आमदार किंवा पालकमंत्र्यांच्याकडनं थेट होत असतात तेव्हाच कुठेतरी तो विरोधक शांत होतो आणि त्या शांत झालेल्या विरोधकाच्या माध्यमातून ही बिनविरोध सीट होत असतात. त्यामुळे या सर्व पूर्ण विकासाचं श्रेय मी पालकमंत्री साहेबांना 100% देत आहे. यापुढे सुद्धा असंच साहेबांचं लक्ष आमच्या देवगड तालुक्यावर
कणकवली तालुक्यावर आणि वैभववाडी तालुक्यावर राहावं अशी मी प्रार्थना करतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. सावंतवाडी येथील चिटणीस नाका परिसरात चारचाकी आणि एसटी बस यामध्ये विचित्र अपघात घडला. यामध्ये बघ्यांनी मोठी गर्दी केली होती. MH12 FP 6693 क्रमांकाची गाडी आतमध्ये चालक नसताना थेट चालत्या एसटी बसवर जाऊन आदळली. हँडब्रेक न लावल्यानं ही चारचाकी थेट एसटीला धडकली. यावेळी बघ्यांनी मोठी गर्दी केली होती. तसंच रस्त्याच्या दुतर्फा वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. सावंतवाडी अग्निशमन दलाचा बंब गेले 19 दिवस नादुरुस्त असल्यानं मोठी समस्या निर्माण झाली आहे. शनिवारी 7 फेब्रुवारीला गोदामाला आग लागलेली असताना अचानक हा बंब नादुरुस्त असल्याचं समोर आलंय. त्यामुळे आगीच्या रुद्रावतारात हे गोदाम भस्मसात झालंय. नागरिकांच्या तत्परतेमुळे सुदैवानं यात कोणती जीवितहानी झाली नाही. यातच आज शहराशेजारी लिंचुली गावात लागलेल्या आगीच्या पार्श्वभूमीवरती बंब नादुरुस्त असल्यामुळे मोठी समस्या निर्माण झाली. यामुळे आपत्कालीन परिस्थितीत करायचे काय असा सवाल उपस्थित होतोय. पाहूयात. फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यात मध्यरात्री फॉरेस्ट ऑफिस परिसरातील गोदामाला आग लागली होती. यावेळी तांत्रिक बिघाड झाल्यानं अग्निशमन बंब नादुरुस्त झाल्याचं ऐनवेळी समजलं. त्यामुळे नागरिकांची चांगलीच तारंबळ उडाली. वेंगुर्ला येथील बंब पोहोचेपर्यंत व आगीवर नियंत्रण आणेपर्यंत बरीच हानी झाली. नागरिक, सामाजिक कार्यकर्ते, लोकप्रतिनिधींच्या तत्परतेमुळे मोठा अनर्थ टळला. परंतु अद्याप अग्निशमन बंब नादुरुस्त असल्यानं नाराजी व्यक्त केली जात आहे. शहराशेजारी लिंचुली कोंडवाडा येथील माळरानावर आज भीषण आग लागली.
यात तिलारी कालव्यासाठी ठेवलेले पाईप जळून खाक झाले. आग एवढी भीषण होती की जवळपास 50 एकर जागेला आगीनं वेढलं. स्थानिकांनी अग्निशमन बंबासाठी सावंतवाडी नपला संपर्क साधला असता बंब नादुरुस्त असल्याचं सांगण्यात आलं. त्यामुळे ग्रामस्थांसह शहरातील नागरिकांनीही तीव्र शब्दात नाराजी व्यक्त केली आहे. आपत्कालीन परिस्थितीत निर्माण झाल्यास काय करायचं असा सवाल यामुळे उपस्थित झाला होता. दरम्यान सावंतवाडीत कोट्यवधी रुपये खर्च करून अग्निशमन दलाची सुसज्ज इमारत उभी राहत असताना तब्बल 2 आठवडे बंब नादुरुस्त आहे. त्यामुळे प्रशासनाच्या कारभारावर नागरिकांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. शहरात नळपाणी योजनेचं काम सुरू असल्यानं काही भागात 3-3 दिवस पाण्याची टंचाई निर्माण झाली होती. अशावेळी बंबानं पाणीपुरवठा करणं आवश्यक असताना बंब नादुरुस्त असल्याचं कारण नागरिकांना नगर परिषद प्रशासनाकडून दिलं गेलं. कालच झालेल्या नगर परिषदेच्या सभेत नगरसेवक तौकीर शेख यांनी नादुरुस्त अग्निशमन बंबाचा प्रश्न उपस्थित केला होता. चुकीच्या पद्धतीने हाताळणी केल्यानं तो नादुरुस्त झाल्याचा आरोप त्यांनी सभागृहात केला. त्यात आज शहरात शेजारील घटनेमुळे शहरात वाढलेली लोकसंख्या, इमारत बांधताना अग्निशमन दलाचे धाब्यावर बसवत प्रशासनानं दिलेल्या परवानग्या बघता आपत्कालीन परिस्थितीत शहरवासियांनी करायचे काय असा सवाल उपस्थित होतोय. दरम्यान याबाबत नगर परिषद प्रशासनाला विचारलं असता अग्निशमन बंब नादुरुस्त असल्यानं इन्सुली येथे पाठवता आला नाही. पर्यायी व्यवस्था केली असून वेंगुर्ला दोडामार्ग आणि कुडाळ येथील अग्निशमन बंब तिथे दाखल होत असल्याचं त्यांनी सांगितलं. एकंदरीतच गेले 19 दिवस बंब नादुरुस्त असताना प्रशासनाकडून पर्यायी व्यवस्थेवरती भर न टाकता शेजारील तालुक्यावरती अवलंबून राहणं पसंत केल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे आपत्कालीन परिस्थितीत शहरवासियांनी करायचं तरी काय हा सवाल मात्र अनुत्तरित राहतोय. सावंतवाडी स्टेट बँक नजीक बेवारस वृद्ध आजारी अवस्थेत आढळला. सामाजिक बांधिलकी व पोलिसांच्या मदतीनं त्याला हॉस्पिटलमध्ये दाखल केलं. आजारी अवस्थेत असलेल्या एका बेवारस वृद्ध सावंतवाडी येथील स्टेट बँक नजीक आज सकाळी 10च्या सुमारास आढळला. त्याच्या नाकामध्ये ट्यूब असल्याचं दिसलं. पोलीस कर्मचारी अंजली पवार यांनी सामाजिक बांधिलकी प्रतिष्ठानचे रवी जाधव यांना संपर्क साधला असता रवी जाधव घटनास्थळी पोहोचून आजारी वृद्धाला अँब्युलन्सच्या सहाय्यानं रुग्णालयात दाखल करण्यात आलं. त्या वृद्धाची ओळख पटल्यास पोलीस स्टेशन अथवा सामाजिक बांधिलकी प्रतिष्ठानची संपर्क साधावा असं आवाहन करण्यात आलं. त्या सामाजिक बांधिलकीचे रवी जाधव, रूपा मुद्राळे, पोलीस कर्मचारी अंजली पवार, पोलीस भूषण भुवर, सामाजिक कार्यकर्ते सुनील आंबेडकर, अनिश बिजली व अँब्युलन्स चालक सचिन राणे यांचं मदत कार्य लाभलं. सावंतवाडी येथील एका संस्थेत 12 वर्षाच्या 2 मुलांना मौलानाकडून मारहाण केल्याबाबत प्राप्त माहितीवरून शिक्षक आलमगीर अल्लाउद्दीन शेख याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. संबंधित शिक्षक अर्थात मौलानावर सावंतवाडी पोलीस ठाण्यात बाल न्याय अधिनियम, मुलांची काळजी व संरक्षण 2015 प्रमाणे हा गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक जयेश इंदरकर करत आहेत अशी माहिती पोलिसांनी दिली. त्याबाबतचा मारहाणीचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होत असून हा प्रकार साधारण 3 महिन्यापूर्वीचा असल्याचं समजतं. मात्र व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतरच पोलिसांनी ही कारवाई केली आहे. प्रलंबित मागण्या, पेन्शन योजनांची रखडलेली अंमलबजावणी आणि कामगार कल्याण योजनातील कथित अनियमिततेच्या निषेधार्थ आज सिंधुदुर्गात कामगारांचा संताप उसळला. भारतीय मजदूर संघ यांच्या नेतृत्वाखाली शेकडो कामगारांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक मोर्चा काढत प्रशासनाला जाब विचारला. पाहूयात. भारतीय मजदूर संघाचा, भारतीय मजदूर संघाचा, देशभक्त मजदूर, देशभक्त मजदूर, भारत माता की, भारत माता की. भारतीय मजदूर संघाच्या माध्यमातून आज जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा आणलेला आहे. घरेलू कामगार तसेच इतर कामगार अशा सर्वांसाठी जे काही प्रलंबित मागण्या आहेत अशांसाठी त्यांनी मोर्चा आणलेला आहे. आपल्यासोबत मोर्चातील काही लोक आहेत, त्यांना आपण विचारूया. मला वाटतं प्रदेश अध्यक्ष ॲडव्होकेट अनिल डुमणे, अध्यक्ष भारतीय मजदूर संघ महाराष्ट्र प्रदेश, त्यांनाच विचारूया. निश्चित काय साहेब, काय विषय आहे? आणि
भारतीय मजदूर संघाचं एक नुकतंच अधिवेशन अखिल भारतीय हे जगन्नाथपुरी इथे झालं. या अधिवेशनामध्ये 25 फेब्रुवारी रोजी देशभर कामगारांचे जे विविध प्रश्न प्रलंबित आहे त्या संबंधात सरकार जगावं आंदोलन देशभर करावं आणि हे जे सगळे प्रश्न या प्रश्नांकडे सरकारचं लक्ष वेधावं यासाठी हे आंदोलन आहे. त्याचाच भाग म्हणून हा मोर्चा देखील या ठिकाणी काढण्यात आला. आपल्याला माहिती आहे की सरकारने 4 कायदे केलेले आहेत, नवीन लेबर कोड केलेले आहेत. त्या लेबर कोडमध्ये एक आहे की वेजेस कोड आहे, सर्वांना किमान वेतन मिळाल्याची हमी सरकारने दिली आहे. पण ते वेतन कसं तुम्ही डिसाईड करणार ते अजून सरकारने काही केलेलं नाही. त्याचबरोबर जे असंघटित क्षेत्रातले कामगार आहे, घरेलू कामगार, बांधकाम कामगार, फेरीवाले, स्वयंरोजगार करणारे, रिक्षा, टॅक्सी चालक, प्लॅटफॉर्म वर्कर, गिग वर्कर्स असे अनेक प्रकारचे कामगार देशामध्ये जवळपास 40 कोटी आहे. या कामगारांना सामाजिक सुरक्षा देऊ असंही सरकारने जाहीर केलं आहे. पण मग सामाजिक सुरक्षा तुम्ही देणार कसं? तर आत्ता सरकारने एक बजेट जाहीर केलं आहे आणि या 53 लाख कोटी रुपयाच्या बजेटमध्ये 1 रुपयाची देखील तरतूद जी आहे ती यांनी या सामाजिक सुरक्षेसाठी केलेली नाही. मग तुम्ही लागू करण्याची घोषणा 21 नोव्हेंबर 2025ला कायदा लागू केला आणि बजेटमध्ये काहीच तरतूद केली नाही, तर तुम्ही निस्सा लोकांची फसवणूक करताय. तर त्यामुळे हे थांबलं पाहिजे आणि यासाठी तरतूद तुम्ही केली पाहिजे ही आमची मागणी आहे. आपल्याला माहिती EPS 95 पेन्शन मिळते लोकांना, 1000 रुपये फक्त पेन्शन मिळते. 2014पासून त्याच्यात वाढ केलेली नाही. या सगळ्या कामगारांना ती पेन्शन वाढली पाहिजे, किमान 7,500 रुपये झाली पाहिजे. त्याचबरोबर अंगणवाडी आहे, आशा आहे, या स्कीम वर्कर्सच्या नावाखाली वर्षानुवर्ष लोकांना राबवून घेतलं जातं. 30-30 वर्ष लोक स्कीम वर्कर्स म्हणून राबतात. सगळं काम करायचं असलं की हक्काने तुम्ही त्यांना बोलवता आणि पगार असेल किंवा कायम करा असं म्हटलं की तुम्ही त्यांना करत नाही. त्यांना कामगारांचा दर्जा द्या ही आमची मागणी आहे. आमचे घरेलू कामगार आहेत यांचं मंडळ सरकारने केलं आहे, पण 2011पासून काही आर्थिक तरतूद सरकार करत नाही. केलेल्या योजना बंद केल्या आहे. बांधकाम मंडळ आहेत, बांधकाम मंडळाचं कामकाज असं पद्धतीने ढिसाळ पद्धतीने चाललेलं आहे. जे कामगार नसलेल्या लोकांची, लाखो लोकांची तुम्ही नोंदणी करतात आणि भांडे आणि या सगळ्या नावाखाली मोठा भ्रष्टाचार या मंडळामध्ये चाललेला आहे. त्यामुळे खरे कामगार जे आहेत बांधकाम कामगार त्यांना लाभ द्या. त्यांच्या ज्या काही आरोग्याच्या सुविधा आहे, शिक्षणाच्या सुविधा, या योजना तुम्ही घोषित केल्या आहे त्याची अंमलबजावणी करा. यासाठी हा सगळा मोर्चा जो आहे तो आम्ही देशभर काढतो आहोत आणि महाराष्ट्रामध्ये देखील त्यासाठीच आम्ही हा मोर्चा काढलेला आहे. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. 57 कोटींच्या नळपाणी योजनेच्या कामात घोटाळा, संजीव परब गंभीर आरोप. रोरो सेवा प्रवाशांना न परवडणारी, परशुराम उपरकर यांची टीका आणि सत्ताधारी नगरसेवकात उडाला. पादरा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज. कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह. धन्यवाद.